अरे बबन बोल ना, हे सगळं मी तुला विचारते कारण त्याच्या मागे काहीतरी कारण आहे. अरे त्या बाईने मलाही मारण्याचा प्रयत्न केला होता. तिला जे काय हवंय ते मिळवण्यासाठी ती काहीही करू शकते आणि आपल्याला तिला थांबवावं लागेल हे कळतंय का तुला? मी तुला हे सगळं विचारते कारण मला तुझी काळजी वाटते आणि तू माझ्यापासूनच लपवतोयस आणि ज्यांनी केलंय त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतोयस. वा बबन, कमाल आहे तुझी, कमाल, धन्य आहेस तू. असो, तुला खूप लागलं, औषध लावून देते. शर्ट काढ. नाही मॅडम, त्याची काय पण गरज नाही. मी काय सांगितलं तुला, शर्ट काढ. बघितलंस देवा, मी बोलले होते ना तुला. काय ग, काय झालं? काय नाही, ते त्यांना लागलंय ना. कुठे लागलं? पुन्हा अंगभर जखमा झाल्यात त्यांना. बघू. नाही हो देवा भाऊजी, तसं काय, ते जरा थोडं म्हणजे बॉबी केवढं लागलंय तुला, तू सांगितलं का नाही आपल्याला? चल आधी दवाखान्यात. नाही नाही नाही, काही गरज नाहीये, आपण ते घसरून पडलो ना, ते थोडं खरचटलंय फक्त. फास बॉबी, तू खोटं बोलतोयस. हे बघ, आपलं बरंचसं आयुष्य मारण आणि भांडणामध्ये गेलेलं आहे. तुझे घाव बघून आपण सांगू शकतो की तुला कोणीतरी जबरदस्त मारलेलं आहे. आपल्याला कळलंच पाहिजे तुला काय झालं ते. काय नाही, टपोरी गुंड होते, पैशांसाठी हात टाकला आपल्यावर, पैसे सगळे घेऊन गेले, आपण फोन कसा बसा वाचवला. देवा भंडारीच्या भाऊजींवर हात टाकायची कुणाची हिंमत? बॉबी तू आपल्याला फक्त एरिया सांग, नाही त्यांची चांबडी लोळवून तुझी माफी मागायला लावली ना तर भंडारी नाव लावणार नाही आपण. देवा भाऊ जाऊ द्या ना, म्हणजे आपल्याला काय वाटत नाही ते गुंड परत आपल्याला भेटतील म्हणून. आणि तसं पण आपल्याला इथला एरिया बिरिया पण काय कळत नाही, आपण कुठल्या एरियात होतो, कुठल्या एरियात त्याने आपल्याला मारला.